राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे भाजपच्या ट्रॅकमध्ये अडकले असल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर म्हणाले, शरद पवार हे राष्ट्रीय नेते नसून ते आता केवळ बारामतीचे नेते राहिले आहेत. सोलापूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीबाबत देखील आपली भूमिका जाहीर केली आहे. शरद पवार हे राष्ट्रीय नेते असून ते आता केवळ बारामतीचे नेते राहिले आहेत. सोलापूरमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका जाहीर केली. त्यावेळी ते बोलत होते, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष हे आता लयास आले असून काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा आम्हीच आता विरोधक झाले असल्याचे सांगताना आंबेडकर म्हणाले की विधानसभेची तयारी करत असून विधानसभेला मुख्य राजकीय पक्ष असणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. माझ्यावर सुपारी घेतल्याचा ज्यांनी आरोप केला ते काहीच सिद्ध करू शकले नाही, तेच खरे आरोपी असून आम्हाला लोकांनी स्वीकारले असल्याचे म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर पलटवार केला. शरद पवारांनी नॅशनल नेत्याच्या ऐवजी आता बारामतीचे नेते झाले हेच त्या ठिकाणी दिसते. म्हणजे बीजेपीच्या ट्रॅपमध्ये ते अडकले आणि नॅशनल नेत्याच्या ऐवजी बारामतीचे नेते आहोत हेच त्यांनी सिद्ध केलं. मी असं म्हणेन की राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आता डेड एंडला आले. बे त्यांचं मताचं ॲनालिसिस केलं तर 80% मुस्लिम मतं आहेत आणि 20% फक्त नॉन मुस्लिम मतं आहेत. याच्याविरोधात आमचं असताना महाराष्ट्रभराचं ॲनालिसिस असं केलं तर त्याच्यामध्ये असताना ही सगळी नॉन मुस्लिम मतं आहेत. जेव्हा मुसलमानांमध्ये आता असताना फार मोठी चर्चा सुरुवात झाली की आपल्याकडून असताना 2014 चूक झाली, आत्ताही असताना हे झालं की काँग्रेसबरोबर जाऊन आपण BJP काय हरू शकत नाही आणि म्हणून आम्ही आता असताना मेन ऑपोजिशन पार्टी झालो तशी परिस्थिती आहे.